आयज पयले म्हणटा ते कॉंग्रॅच्युलेट करता आमच्या 3 स्टेट्स वेस्ट बेंगॉल, पुडुचेरी आणि आसाम हे तिनूय स्टेटांनी आमचे बीजेपी सीट्स बीजेपी जिखून येयल्ले आहा अलॉंग विथ द अलायन्स. हॅट्स ऑफ टू द एफर्ट्स ऑफ आवर प्रायम मिनिस्टर, स्ट्रॉंग लिडरशीप ऑफ आवर प्रायम मिनिस्टर आमचो अमित शाह जी, आमचो नितीन नवीन जी, सतीश दोन जी आणि आमचे सगळे कार्यकर्ता इन ऑल दीस 3 स्टेट्स. आजा आजा जिंद शामी आने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले. जय हो जय हो. आजा आजा जिंद शामी आने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले.